कोकण आहे साहित्य रत्नांची खाण। याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवीं सारखी अनेक रत्न। हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक। अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ। जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। नमस्कार दर्शक हो, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि मी संदीप देसाई। कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सातच्या जागर कोकणच्या साहित्य रत्नांच्या विशेष कार्यक्रमात आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्या व्यक्तिमत्वाचं संपूर्ण कोकणवर प्रभाव आहे, ज्या व्यक्तिमत्वाला संपूर्ण कोकण एक कायद्याचं पुस्तक म्हणून ओळखतं। आणि आमचा जो विषय आहे सगळ्यात महत्त्वाचा, साहित्य रत्न आणि साहित्याशी त्यांचा कसा संबंध आहे, ते एक साहित्यिक म्हणून कसे या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत। कारण त्यांची जर ओळख करून द्यायची झाली तर या ओळख करून देत असताना सुद्धा आपल्याकडे शब्द अपुरे पडतील। सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचा वावर आहे। एक विशेष विचारवंत, ज्यांचं समाजाकडे आणि समाजामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष असतं आणि विशेष कायद्याचा अभ्यास असल्यामुळे साहित्यामध्ये सुद्धा साहित्य निर्मिती करत असताना सुद्धा वास्तवाचं भान करून त्यांनी अनेक गोष्टी साकारलेल्या आहेत। आणि अशाच एका विचारवंताला, एका ज्येष्ठ साहित्यिकाला आपण भेटत आहोत। ॲडव्होकेट नकुल पार्सेकर साहेब, नमस्कार। नमस्कार। आपण संपूर्ण कोकणवासीय पार्सेकर साहेबांना तर ओळखत आहोतच, पण साहित्यिक म्हणून त्यांची कशी ओळख आहे, त्यांनी या साहित्यामध्ये कसं योगदान दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टींवर आपण त्यांच्याशी या मुलाखतीमध्ये वेगळ्या पद्धतीने संवाद साधणार आहोत। कारण आतापर्यंत त्यांचे लेख, त्यानंतर त्यांचं संवाद कौशल्य, विविध आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा ज्या काही चर्चात्मक घडामोडी होतात, चर्चासूत्र रंगतात, अशा सगळ्यांमध्ये ते सहभागी होत असतात। पण साहित्यामध्ये ते कशा पद्धतीने कार्यरत आहेत, या सगळ्या गोष्टींवर आपण प्रकाश टाकणार आहोत। सर नमस्कार। नमस्कार। कोकण सातच्या माध्यमातून गेलं वर्षभर आम्ही ही चळवळ सुरू केलेली आहे। कोकणातील जे साहित्यिक आहेत त्यांना एक ग्लोबल व्यासपीठ मिळावं आणि कोकणात अनेक साहित्य रत्न आहेत, अगदी विंदांपासनं ते पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्यापर्यंत ही साहित्याची संपूर्ण वाटचाल आहे। आणि गेले वर्षभर ही साहित्याची चळवळ राबवत असताना आता आम्ही वर्धापन दिनाला या संपूर्ण सदराचा आणि या कार्यक्रमाचा समारोप करण्याच्या टप्प्यावर आहोत। आणि अशा टप्प्यावर तुमच्यासारख्या एका विचारवंत आणि खऱ्या अर्थाने साहित्यिकच नव्हे तर समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत आणि समाजाचे ज्या काही व्यथा आहेत त्या परखडपणे मांडणाऱ्या एका विचारवंताशी संवाद साधताना आम्हाला आनंद होतोय। नेहमीप्रमाणे साहेब, आपण सगळ्या क्षेत्रामध्ये आहात आणि सगळ्या क्षेत्रांमध्ये अनेक प्रकारच्या चर्चासत्रांमध्ये सहभागी होत असतात, पण साहित्यिक म्हणून, कारण साहित्यिक म्हणून तुमचं जे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि त्या पुस्तकाविषयी आम्हाला चर्चा करताना आवडेल। पण एक गेली अनेक वर्ष आपण राजकीय, सामाजिक, त्यानंतर शैक्षणिक या सगळ्या क्षेत्रांमध्ये कार्यरत, पण साहित्य क्षेत्रातील जो तुमचा प्रवास होता किंवा एंट्री होती आणि तुम्हाला कशा पद्धतीने वाटलं की त्या पुस्तकाची निर्मिती करावी आणि आपण या क्षेत्राकडे ओढले गेलात, काय सांगाल? मुळात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहानपणी चांदोबासारखी जी मासिकं होती, ही मासिकं आम्ही आवडीनं वाचायचो, कारण त्या सगळ्या रहस्यकथा होत्या आणि रहस्यकथा ती त्याला काल्पनिक त्याला एक धार दिलेली असल्यामुळे ती एक वाचण्यात मजा असायची। पण बालपणी आपली जी विचाराची पातळी होती ती विचाराची पातळी एक सीमित होती, मर्यादित होती। जेव्हा जसं जसं आपलं वय वाढत जातं, जसं जसं आपलं एक बौद्धिक क्षमता वाढत जाते, तसं जसं आपली विचार करण्याची दिशाही बदलते। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की साहित्याची आवड हा विषय माझ्या मनात का निर्माण झाला, तर त्याचं श्रेय मी कोकण भूषण, ज्याने अनेक कादंबऱ्या लिहिल्या, ज्याने अनेक नाट्यछटा लिहिला, ज्याने अशा नाट्यछटा लिहून त्यावेळी आकाशवाणीवर कार्यक्रम सादर केले, ज्याने कविता लिहिल्या, ललित लेखन केलं, ते स्वर्गीय विद्याधर भागवत, माझे ते गुरु म्हणण्यापेक्षा मी त्यांचा मानसपुत्र होतो, ते माझे मानस पिता होते। मी जेव्हा सरस्वती विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज कुडासे इथं शिकत होतो 11वी 12वी सायन्सला, तेव्हा एक का कुणास ठाऊक, म्हणजे अशी माझ्या आयुष्यातली ती पहिली घटना असेल की साधारण 1980चा तो काळ आणि कुडासे वानोससारखं ते गाव, की ज्या गावामध्ये त्या काळामध्ये जातीयता हा विषय मोठा होता, आता तो मोठ्या प्रमाणात या डिजिटल इंडियामुळे कमी झाला असेल,
तर त्यावेळी ज्या गोष्टी माझ्या निदर्शनाला यायच्या ना ते मी कुठंतरी घुसमटल्यासारखं व्हायचो की नाही हे कुठंतरी व्यक्त व्हायला पाहिजे. मग व्यक्त होताना मी माझ्या घरात व्यक्त होऊ शकत नाही होतं कारण माझे आई वडील बिचारे अनपढ होते, त्यामुळे त्याला ती माझी भाषा मी व्यक्त होणं हे शक्य नव्हतं. मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी आपल्याकडे आपलं हक्काचं कलम म्हणजे ज्या कलम हे खरं हत्यार आहे, म्हणजे जे तलवारीपेक्षाही धारदार आहे अशी माझी भावना आहे. आणि या कलम हे हत्यार तलवारीपेक्षाही धारदार आहे हे स्वर्गीय कलाम साहेबांनी आपल्या माजी राष्ट्रपतींनीही हे वेळोवेळी आपल्या प्रत्येक संबोधनात सांगितलेलं आहे. त्यामुळे मग मी पहिली नजरा नजरा नावाची कविता केली. म्हणजे समाजातल्या ज्या काही नजरा आहेत या नजरा कशा असतात, ज्या काही सहेतुक असतात, काही अहेतुक असतात, काही तुमचा तिरस्कार करणारे असतात, तर काही नजरा ह्या तुम्हाला त्याच्यातून प्रेम व्यक्त करत असतात. आणि ती माझ्या आयुष्यातली नजरा नजरा नावाची मी पहिली कविता ज्युनियर कॉलेजला असताना कुडाशेला मी केली. आणि त्या कवितेसंदर्भात मला थोडं बोलायचं आहे. त्यावेळी तिथं बांद्याचा एक खेमराजे म्हणून अंक निघायचा, जसा SPKचा निघतो तसा बांद्याचा. आणि त्या बांद्याच्या खेमराजे अंकामध्ये मी ती कविता दिली. ती कविता दिल्यानंतर त्यावेळी त्या संपादक मंडळावर भागवत सर होते, त्यावेळी जे नाबर सर वगैरे त्यांची ती बांधा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ जे होतं त्यांची ती एक कमिटी होती. याच्यामध्ये बंडाचे सर होते जे आम्हाला मराठी 10वी पर्यंत बेडशीला शिकवायचे, नादो बंडाचे. तर मग त्या सगळ्या प्रकारामध्ये मी म्हटलं सर ही कविता घ्या आणि ती कविता त्यांना छापायला सांगितली. सरांनी ती कविता म्हणजे सरांची माझी भावनिक अटॅचमेंट होती. सरांनी ती कविता वाचली आणि माझ्याकडे बघून हसले आणि ती कविता त्यांच्याशी ड्रावट ठेवली. माझा समज असा आला प्रथमदर्शनी की ती निश्चितपणे ती कविता जे काय मी शब्द म्हणजे काय म्हणतात ते पांढऱ्यावर काळं केलं होतं आणि सरांकडे दिलं होतं ते निश्चितपणे छापलं गेलं असेल म्हणून मी बिंदास होतो. जेव्हा तो खेमराजे अंक निघाला तेव्हा मग कविता त्याच्यात नाही. मग मी रागारागाने सरांकडे गेलो. सरांचे सर म्हटलं हे बरोबर नाही, मला सांगा ती तुम्ही कविता का छापली नाही, त्याच्यात काही अनपार्लमेंटरी शब्द होते का किंवा कुणाच्या एखाद्या नावाच्या तपशिलाचं मी काही नमूद केलं होतं का, असं काही नाही, का नाही छापले. त्यांच्या ते लक्षात आलं कारण जी व्यक्ती तिथं एक अपप्रवृत्ती म्हणा मला त्रास देत होती त्याच्यावरच मी ती कविता केलेली होती. म्हणजे साहित्यातून तुम्ही तुमच्या भावना तुमचा राग लोभ जे काय असेल ते कशा प्रकारे व्यक्त होऊ शकता त्याचं तो उदाहरण होतं. त्या कवितेचा तुम्हाला पुढचा प्रवास सांगतो आता साहित्याचाच विषय म्हणून. मग मी SPK कॉलेजमध्ये आलो FYBCला. तिथं आलो आणि मग नोटीस बोर्डावर मी बघितलं तर नोटीस बोर्डावर एक सूचना लागलेली होती की आपले जे कवी वसंत सावंत आहेत, कवी वसंत सावंत, त्या कवी वसंत सावंत हे मूळ फोंड्याचे आणि फोंडा हे महेश केळुसकरांचं पण गाव. तर त्या कवी वसंत सावंतांनी आपल्या काकाच्या स्मरणार्थ एक स्पर्धा ठेवली होती, काव्य स्पर्धा, आणि ती प्रत्येक महाविद्यालयावर होती. तर मी विचार केला ठीक आहे मला असं वाटतं मी ती कविता दे आणि ती मी कविता बुवा सरांकडे दिली. बुवा त्यावेळी त्या वाङ्मय मंडळाचं काम बघायचे. बुवा प्राध्यापक दिवाण प्राध्यापक वाडेकर ही ती त्या मंडळी त्याच्यावर होत्या. मी नवीनच कॉलेजमध्ये होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल त्याला एक प्रथम पारितोषिक होते 75 रुपयाचं आणि त्याच्या परीक्षकाने तो निर्णय केला त्याच्यामध्ये मला पहिलं 75 रुपयाचं बक्षीस त्या कवितेला मिळालं. हा माझ्या साहित्यातील सुरुवातीचा माझ्या स्मरणात असलेला जो मी कधी विचारू शकणार नाही तो क्षण आहे. आणि इथूनच तुमचा साहित्य वाटचालीचा प्रवास सुरू झाला. पहिली कविता आणि ज्या सावंत सरांचं तुम्ही नाव घेतलं त्या सावंत सरांनी कोकणामध्ये खऱ्या अर्थाने साहित्य चळवळ रुंदींगत करण्यासाठी बऱ्याच साहित्यिकांकडनं त्यांचं नाव आज अग्रक्रमाने या सगळ्या गोष्टींमध्ये येतो. प्रसंग साहेब जशा पद्धतीने तुम्ही साहित्याचा प्रवास आणि साहित्याकडे एंट्री जी कवितेच्या माध्यमातून झाली हा प्रवास तुम्ही सांगितलात. पण सगळ्यात महत्त्वाचं आपण त्यानंतर अनेक दिग्गज साहित्यिकांच्या संपर्कात आलात, त्यांचा तुम्हाला सहवास लाभला. कारण जरी मोठ्या प्रमाणात साहित्य लेखन नसलं तरी सातत्याने जे साहित्यिक लिहित होते ते वाचन आणि त्याच्यावर मनन करणं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माध्यमातून होतच होत्या. अशा कोणत्या आठवणी तुम्ही ते सांगाल की ज्येष्ठ साहित्यिक त्यानंतर नामवंत साहित्यिक ज्यांचा सहभाग तुम्हाला सहवास लाभला? महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा कोकण मराठी साहित्य परिषदेची स्थापना झाली व तो एक वेगळा विषय आहे महाराष्ट्रातला आणि त्याचे संस्थापक आदरणीय मनुभाई आणि अर्थातच कोकणामध्ये मधुभाईंच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे म्हणजे विद्याधर भागवत. आणि जेव्हा त्याची स्थापना झाली त्यावेळी सावंतवाडीत कोमसापचं काम सुरू करायचं. म्हणून आता सावंतवाडी कोमसापची सभासद संख्या आहे त्या यादीवर तुम्ही लक्ष टाकलं तर त्यावेळेच्या सुरुवातीच्या याच्यामध्ये आमची नावं आहेत. त्याच्यामध्ये दिवाण सर आहेत, त्याच्यामध्ये दरा कळसुलकर आहेत माजी प्राचार्य, त्याच्यामध्ये वाडेकर सर आहेत, त्याच्यामध्ये सातवळेकर सर आहेत, प्राध्यापक KB वाडेकर आहेत. ही सगळी साहित्य क्षेत्रात या सगळ्या चळवळीमध्ये असणारी माणसं. आणि मग
एकदा असा विषय झाला की सावंतवाडीमध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेचं अखिल भारतीय अधिवेशन घ्यायचं 4 दिवसाचं. आणि तेव्हा ते जेव्हा निश्चित झालं त्यावेळी सरांनी माझ्याकडे सांस्कृतिक विभागाची जबाबदारी दिली होती. सांस्कृतिक विभागाची की सांस्कृतिक कार्यक्रम जे असतील त्याची जबाबदारी माझ्याकडे दिलेली होती. आणि त्या कोमल चापाच्या कार्यक्रमाला विंदा करंदीकर आले होते. आणि विंदा करंदीकरांचं मला खूप अट्रॅक्शन, म्हणजे मी कॉलेजमध्ये जेव्हा होतो FYBSCला तेव्हा विंदा करंदीकरांचे ते कविता, मी आता अनेकदा या राजकीय याच्यावर भाष्य करत असताना मी त्याच्यावर ते वाक्य पुन्हा पुन्हा वापरतो की सब घोडे 12%. म्हणजे त्या काळामध्ये विंदा करंदीकरांनी नंतरच्या साधारण 60-70 वर्षामध्ये या देशातली, या महाराष्ट्रातली, या पुरोगामी महाराष्ट्रातली राजकीय स्थिती काय असेल ही त्यावेळी लिहून ठेवली होती. म्हणजे साहित्यिकांची नजर ही किती दूरवर असते ते समजलं. त्यामुळे विंदा करंदीकरांची मला खूप अट्रॅक्शन होतं. आणि माझं सुदैव असं की विंदा करंदीकरांचं स्वागत, म्हणजे तो फोटो माझ्याकडे आहे. अगदी मी त्यावेळी थोडा म्हणजे एकदम छोटा होतो, तो फोटो माझ्या अल्बमला अजून आहे, कलर फोटो विंदा करंदीकरांना. त्यानंतर त्याच्यामध्ये इतर जे अनेक साहित्यिक होते, म्हणजे स्वतः मधुबाई असतील किंवा आणखी साहित्यिक, एकदा बाकेबाला पण इकडे आणलेलं होतं सरांनी. त्यावेळीच परिस्थिती अशी होती की कदाचित हे तुमच्या गवस सरांना यांना सुद्धा ऐकून माहीत असेल की तेव्हा साहित्यिक कार्यक्रम वारंवार व्हायचे. श्रीरामचंद्र अरविंदे व्हायचे, परिसंवाद व्हायचे. आणि ते परिसंवाद वेगवेगळ्या विषयावरचे आणि त्याच्यात अतिरथी महारथी सगळे साहित्यिक, जयवंत दळवी सारखे साहित्यिक यायचे. नाट्यक्षेत्रातले प्राध्यापक मधुकर तोळकर, प्रभाकर फणशीकर अशी दिग्गज मंडळी. त्यानंतर बाळ कोल्हटकर, त्यानंतर जे वारले ते आपले डॉक्टर काशीनाथ घाणेकर, अशा माणसांच्या त्यांचे नाटकाचे प्रयोग लागले की नाटकाचा प्रयोग रात्री असायचा आणि दिवसाचं साधारण 5-6च्या दरम्यान त्यांचा तिथं सत्काराचा कार्यक्रम असायचा. आणि त्यामुळे ही सगळी एक मंदी आली होती. त्यामुळे या सगळ्या साहित्यिकांचा एक काय म्हणतात तो स्पर्श, त्यांचा एक क्षणिक सहवास हा सुद्धा आपल्याला शब्दांची आपली धार प्रखर करण्यासाठी, प्रबळ करण्यासाठी त्याने दिलेली ती एक ऊर्जा होती. आणि ती ऊर्जा घेऊनच पुढे थोडं फार काहीतरी माझ्या कुवतीप्रमाणे, माझ्या क्षमतेप्रमाणे मला लिखाण करण्याची एक हा छंद जडला. नक्कीच खऱ्या अर्थाने हा जो तुम्हाला मान्यवरांचा सहवास लाभला तो आजची जी तुमची तळपती लेखणी आहे, म्हणजे ती लेखणी आज सोशल माध्यमाच्या संपूर्ण प्लॅटफॉर्मवर आम्ही वाचत असतो, ही ती धार आपल्याला संपूर्ण याच्यामध्ये दिसते. एक साहित्यिक म्हणून, एक लेखक म्हणून आज कोणत्या प्रकारचं साहित्य आपल्याला विशेष भावतं? कारण आपण सगळ्या साहित्याच्या प्रकारांवर एक वाचक म्हणून त्या ठिकाणी वाचन करत असतं, एक साहित्यिक म्हणून वेगळ्या दृष्टीने बघत असता, काय सांगा? आज दुर्दैवाने काय झालंय की समाज माध्यमं आणि हे सगळा डिजिटल मीडिया ह्यामुळे वाचन संस्कृती जवळजवळ लोप पावलेली आहे. जुन्या सगळ्या ज्या ग्रामीण कथा होत्या, ह्या ग्रामीण कथा बोधकथा होत्याच, पण त्याच्यातून एक समाजाच्या चांगल्या जडणघडणीची दिशा देणाऱ्या, मार्ग दाखवणाऱ्या अशा संस्कार कथा होत्या. आणि तो विषय आज खूप कमी झाला. तुम्हाला माहिती आहे आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ॲडव्होकेट सुमेधा देसाई आहेत, या चांगल्या काउन्सिलर आहेत, माझ्या त्या परिचयाच्या आहेत. मध्यंतरी एकदा त्या मला खरं भेटायला नव्हत्या इथं, अजून भेट झाली नाही. तर सुमेधा देसाई सातत्याने काही दैनिकामधून लिखाण करतात आणि ते लिखाण हे पालकांना खूप मार्गदर्शन करणार असतं. कारण गेल्या 10-15 वर्षामध्ये पालकांच्या आपल्या पाल्याबद्दलच्या इतक्या समस्या निर्माण झाल्या आणि त्या समस्यामुळे कुटुंब त्रस्त आहेत. ह्याचं कारण असंच आहे की त्या पालकांचं हे वाचन नाही आहे. कारण वाचनामुळे माणूस एक त्यांचा वैचारिक सुदृढता प्राप्त होते आणि त्याचा जो अभाव आहे, त्याच्या अभावाचे परिणाम आज आपल्याला पावले मिळतात. एक लक्षात घ्या की तुम्ही शाळामधून जर फिरलात, तर मी तशी शिक्षक या पेशावर कोणाची टीका करत नाही, पण शाळामध्ये जर तुम्ही फिरलात तर तुम्हाला हे जाणवेल की शाळामध्ये जे आपल्याला अशी अपेक्षा असते की त्या शिक्षकांचं एक अवांतर वाचन पाहिजे. ते अवांतर वाचन का पाहिजे? तर त्यांना जो सिलेबस दिलेला तो त्या सिलेबसला पूरक जर त्याने त्या अध्यापन करत असताना जर त्याची मांडणी केली विद्यार्थ्यांसमोर, वेगवेगळ्या वयोगटाचे विद्यार्थी, तर ते विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आणि ते जे विद्यार्थी असतात ते आपल्या समाजाचे म्हणा, राज्याचे म्हणा, देशाचे भावी नागरिक असतात, तर त्यांना तो उपयोग होऊ शकतो. पण दुर्दैवाने आज या सगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा अध्यापन करणारी, अवांतर वाचन करणारी अशी नगण्य संख्या आपल्याला मिळते.
जेवढा काय नेहमी जो ठराविक सिलेबस दिलेला होतो तेवढाच सिलेबस शिकवणं, ह्या पलीकडे हा शिक्षक वर्ग विचार करताना आज दिसत नाहीत, हे जरा थोडं मला खेदजनक वाटतं. कारण तो त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. कारण सुधा मूर्तींचं जे साहित्य आहे, सुधा मूर्तींचं साहित्य, कारण मी सुदैवी आहे की मी त्यांची भेट झाली. मी त्यांच्या सहवासात तब्बल 3.5 तास होतो. त्यांच्याबरोबर मला 20 मिनिटं चर्चा करता आली. त्याचं मी श्रेय कुणकेश्वरच्या देवस्थानाला देईल. कारण त्यांचा जेव्हा दौरा होता तेव्हा काही ठराविक लोकांना निमंत्रित केलं होतं आणि त्या कार्यक्रमाला मला जाण्याची संधी मिळाली. सुधा मूर्ती आज त्या महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशाचं जे सर्वोच्च सभागृह आहे राज्यसभा, त्या राज्यसभेवर ते खासदार झालेले आहेत. तो त्यांच्या कर्तृत्वाचा एक भाग आहे. तर सुधा मूर्तींचं जे साहित्य आहे त्या साहित्याची निर्मिती हे वास्तव अनुभवातून झालेली आहे. आणि ते वास्तव अनुभव हे या देशातील कोट्यावधी महिलांना ज्या आज दैनंदिन आपलं जीवन जगण्यासाठी संघर्ष करतायत त्यांच्यासाठी एक प्रेरणा देणारा ते साहित्य आहे सुधा मूर्तींचं. त्यामुळे मला असं वाटतं की वाचन पाहिजे. ज्या ज्या नवीन आता ग्रामीण कथा आहेत, ग्रामीण कथा ह्या फार मोठ्या प्रभावी कथा होत्या. म्हणजे वैद्यांसारख्या लेखकांनी जे साहित्य निर्माण केलं, ज्या ग्रामीण कथामधून ग्रामीण स्त्रियांच्या वेदना त्यावेळी त्यांनी मांडलेल्या होत्या, त्या वेदना आजही कमी झाल्यात असं सांगता येणार नाही. त्यावेळी त्यांनी मांडलेल्या होत्या आणि त्या ग्रामीण कथा वास्तवावर होत्या. म्हणजे त्या अशा काल्पनिक होत्या. काही त्याच्यामध्ये एक ती भाषा प्रभावी झाली पाहिजे, त्याला एक थोडा साहित्याला मीठ मसाला लावा लागतो, तो जरी असला, पण त्या सगळ्या ग्रामीण कथा वास्तवावर होत्या. पूर्वीच्या ज्या मोठ्या मोठ्या साहित्यिकांनी जी साहित्य निर्मिती केली त्या साहित्य निर्मितीवर आज अनेक पिक्चर येत आहेत, अनेक नवे चांगले प्रभावी सिनेमा येत आहेत. आजच्या सगळ्या सामाजिक जडणघडण, राजकीय जडणघडण, त्यावेळी जे काही लिखाण केलेलं होतं त्याच्यावर. त्यामुळे निश्चितपणे जे जुनं साहित्य आहे, जुन्या ज्या ग्रामीण कथा आहेत, जुन्या ज्या बोधकथा आहेत, जुन्या ज्या काही कादंबऱ्या आहेत, आपण भाग्यवान आहोत. आपण अभिमानाने सांगू शकतो की होय, कोकण ही तशी सगळ्या हिऱ्यांची भूमी आहे. म्हणजे नाटक हा विषय काढला की आपल्या समोर उभे राहतात जयवंत दळवी. कादंबरी हा विषय काढला, प्रभावी कादंबरी की ज्या कादंबरीने इतिहास केला, ज्याच्या एडिशन लाखो एडिशन काढायला लागल्यात, ते नाव काढलं की आपल्याला आठवतात ययातिकार वि. स. खांडेकर. असे अनेक साहित्यिक आहेत. माहीमची खाडी हा विषय डोळ्यासमोर आला की आपल्याला माहीमच्या त्या खाडीचं जे सगळं वास्तव चित्रण आदरणीय पद्मश्री मधुबाईंनी केलेलं आहे, ते वाचत असताना आपण त्यामध्ये एवढे हे होतो की आपल्याला कल्पना करत नाहीत. आपले जे थोर साहित्यिक आहेत, आपले विद्याधर भागवत, त्यांनी जखमी पंख ही जी एक मोठी कादंबरी, माझ्याकडे त्याचे 2 एडिशन आहेत, जखमी पंख ही जी कादंबरी मोठी लिहिलेली आहे ही माधव जुलेनावर आहेत. आणि त्याच्यामध्ये जे सगळं चित्रपटात किंवा या एखाद्या विषयामध्ये जे एक रोमॅन्टिक सीन्स वगैरे दाखवलेले असतात, ते रोमॅन्टिक सीन तुम्हाला ती कादंबरी वाचत असताना तुमच्या डोळ्यासमोर असेच प्रत्यक्ष दिसतात. हा त्या भाषेचा, हा त्या साहित्यकृतीचा, हा त्या भागवत सरांनी लिहिलेल्या जखमी पंख या कादंबरीचा प्रभाव आहे. अगदीच तुम्ही अगदी भरभरून प्रत्येक गोष्टीवर बोलताय. आणि कोकणातील जे साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांनी केलेली साहित्य निर्मिती यावर सुद्धा आपण एक आढावा घेतला. सगळ्यात महत्त्वाचं बालकुमार साहित्य संमेलन, कोमसापचं अखिल भारतीय संमेलन, या त्यावेळी आपला सक्रिय सहभाग राहिलेला होता. आणि संघटनेत सुद्धा आपण आजही कार्यरत आहात. कारण साहित्यिक आणि साहित्यिकांचं जे काही साहित्य होतं ते वाचन आणि मनन या सगळ्या गोष्टी करत असताना हा सगळा सहभाग आणि एकूणच आजपर्यंतची ही वाटचाल काय सांगा? एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की साधारणतः माझा जो सगळा प्रवास आहे हा प्रवास अतिशय संघर्षमय आहे. म्हणजे अतिशय बिकट गरीब परिस्थितीतून वर आलेला ग्रामीण भागातला मी एक दलित मुलगा. ज्यावेळी मी सुरुवातीला सावंतवाडीत आलो त्यावेळी मला सावंतवाडी खूप आवडली. म्हणजे त्यावेळी असं एक म्हणजे हेच म्हणायचे आपले वसंत सावंत, सावंतवाडी आणि अडकून पाडी. म्हणजे सावंतवाडी झालेला माणूस सहसा बाहेर जायला बघत नाही. ह्याचं कारण असं होतं की सावंतवाडीत त्यावेळी एक साहित्यिक वातावरण होतं, सावंतवाडीत त्यावेळी एक सांस्कृतिक वातावरण होतं. आणि मुळातच ही संस्थानकाली राजधानी, ज्या बापूसाहेब महाराजांनी या संस्थांचं प्रतिनिधित्व करताना असा राज्यकारभार केला की जेव्हा 1827 किंवा 1830 राष्ट्रपिता महात्मा गांधी 2 वेळा इथं आलेले होते. आंबोलीमध्ये कुठच्या तरी एका ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी हिल स्टेशनवर ते राहिलेले होते आणि त्यांची ती सगळी व्यवस्था स्वतः बापूसाहेब पाहत होते. त्यावेळी या संस्थांचा उल्लेख राष्ट्रपिता महात्मा गांधींनी रामराज्य म्हणून केलेला होता.
अशा सावंतवाडी संस्थांच्या या शहरात जेव्हा मी पहिलं पाऊल टाकलं तेव्हा मला सगळ्या माध्यमातून खूप चांगली माणसं मिळाली. अनेक काही घरात माझा संपर्क वाढत गेला की ज्या घरामध्ये म्हणजे मला एक माझं पोट भरण्यासाठी जे काय आवश्यक होते, काही मला जेवणाची माझी तरतूद होत होती त्या परिस्थितीत. आणि सगळ्यात महत्त्वाची ती घराणी अशी होती काही की त्या घरामध्ये ह्या सगळ्या साहित्याच्या वगैरे ज्या ह्या गप्पा असायच्या, साहित्याबाबतीत ज्या कल्पना असायच्या त्या मला तिथं मिळायच्या. उदाहरण सांगायचं झालं त्या ठिकाणी वाडेकर सर होते. वाडेकर हे सतत ते म्हणजे कोट्याधीश होते, म्हणजे सारखे कोट्या करायचे. म्हणजे तुम्ही जर 4 वाक्य बोलले तर 4 वाक्यावर त्यांच्या 2 कोट्या असायच्या. अनेक वृत्तपत्रामधून त्याने जे या कोट्यावर लिखाण केलं त्याचं एक पुस्तक पण प्रकाशित झालं. फार मोठे प्रतिभावंत साहित्यिक होते. तर त्यांच्याकडे मी तासंतास जाऊन बसायचो आणि त्यामुळे त्यांच्याकडे असलेली पुस्तकं, ती थोडी पुस्तकं चालणं, त्यानंतर त्यांच्या बरोबर संवाद साधत असताना आपल्या कुवतीनुसार बुद्धीनुसार आम्ही बोलायचो, पण त्याच्यातही त्यांच्या कोट्या असायच्या आणि आपल्याला मग काहीतरी त्याच्यातून समजायचं. दुसरे आमचे स्वर्गीय प्राध्यापक रमेश चिटणीस जे कळसुलकर हायस्कूलचे व्यवस्थापन सांभाळायचे आणि SP कॉलेजमध्ये ते प्राध्यापक होते. तर त्यांनाही साहित्याची आवड होती. तर त्यांच्या ते आनंद मार्गी होते. मग माझी एक उत्सुकता वाढायची, आनंद मार्गी ही नेमकी काय बघायला. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रात आपापल्या परीनं जी मंडळी कार्यरत आहे त्यांच्याकडून त्या विषयाचं आपल्याला ज्ञान मिळायचं. एक लक्षात घ्या, माझा असा एक ठाम विश्वास आहे, तुम्ही घेतलेलं ज्ञान कुठंही फुकट जात नाही. अनेकदा असंही होतं की आपण बोलण्याच्या ओघात एखादा चुकीचा रेफरन्स देतो, असं होतं, मोठ्या मोठ्या माणसांकडून होतं. पण तो रेफरन्स जर चुकला असेल तर तो रेफरन्स आपण आपल्या संशोधन वृत्तीने शोधून काढला पाहिजे आणि ते करेक्ट केला पाहिजे. त्यात कमतरता काही नसते. म्हणजे माझं तर मन या बाबतीत असं आहे की तुम्हाला एक 10 गोष्टी माहीत असतील, मला एक 5 गोष्टी माहीत असतील, तर माझ्या 5 गोष्टी तुम्ही ऐकल्यात, तुमच्या 10 गोष्टी मी माहीत करून घेतल्या पाहिजेत. कारण वैचारिक देवाणघेवाण हा विषयच आता दिवसेंदिवस संपत चाललेला आहे. कारण एखादा माणूस म्हणतो की मला हे एवढं कळतं ना, हे मला सगळ्यात जास्तच कळतं, आणि ही एक मोठी समस्या आहे. तर असा विषय नसतो. अनेक म्हणजे एखादा समजा आता तुम्ही ज्यावेळी कायद्याचा विषय करता त्यावेळी कायद्याच्या विषयामध्ये एखाद्या वकिलाचा महसूलमध्ये जमिनीच्या विषयावर फार मोठा अभ्यास असू शकतो, एखाद्याचा क्राईमच्या विषयावर असू शकतो. तर ह्या दोघांनी जर त्या विचारांची देवाणघेवाण केली, त्याच्याकडचं असलेलं ज्ञान याच्याकडे, तर त्याच्यामधून आपण एक परिपक्व होतो विचाराने, आणि ज्या विचाराचा उपयोग आपण समाजासाठी करू शकतो. एक सगळ्यात महत्वाचा गोष्ट अशी आहे की मला विचाराल तुम्ही तर आज प्रिंट मीडियापेक्षाही सोशल मीडियाचा प्रभाव प्रचंड आहे. म्हणजे एखादी गोष्ट 2 सेकंदात ती जगभरामध्ये पसरू शकते. त्यामुळे हे समाज माध्यम आहे, हे समाज माध्यम खूप जबाबदारीने वापरावं लागतं. नक्की नाही, आपण तिथे येणारच आहोत. पुन्हा एकदा आपण मूळ विषयाकडे जाऊया. ज्या पद्धतीने तुम्ही सावंतवाडीचं वर्णन करता, खरं तर सांस्कृतिक मेजवानीची राजधानी सावंतवाडी जिल्ह्यातील म्हणून पाहत होतो, आणि अगदी केशवसुतांपासून तुतारीपासून आपण ती आजही जी क्रेज आहे किंवा आजही जी आपली एक शान आहे सावंतवाडीची ती अबाधित आहे. आणि त्याच अनुषंगाने, कारण ज्या पद्धतीने आपण सांस्कृतिक मेजवानीबद्दल बोलतोय, तर या संपूर्ण साहित्य चळवळीतील एक तुमचा महत्वाचा एक श्वास जो होता तो कोजागिरी पौर्णिमेला होणारं संमेलन, साहित्य संमेलन, काव्य संमेलन हे कायम होत असायचं. आणि त्या कोजागिरी कविता संमेलनामध्ये तुमचा नेहमी सक्रिय सहभाग असायचा. तर त्यावेळेचा एखादा क्षण आपल्याला आठवतोय का? एक सुदैवाने मध्यंतरी काहीतरी 4-5 वर्ष ती सिंधुदुर्ग साहित्य संघ, ज्याचं आता सगळं काम आपले कथाकार आणि थोर साहित्यिक, ज्यांचं आज महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर झालेले प्राध्यापक प्रवीण बांदेकर ते बघतायत. पण त्यापूर्वी त्या साहित्य संघाची मूळ निर्मिती ही TN नाईक, तुकाराम नाईक जे शिक्षक होते, सुमेधा नाईकांचे वडील, त्यानंतर कवी वसंत सावंत या, आणि त्यावेळी प्रवीण बांदेकर वगैरे ही मंडळी त्याने ती केली होती. आणि त्याने ते कन्सेप्ट केली की कोजागिरी कवी संमेलन करायचं, आणि त्या कवी संमेलनामधून जिल्ह्याभरातून सगळी मंडळी यायची. आणि मी योगायोगानं मला वाटलं की आज ह्या विषयावर करायचा, तर मी त्यावेळी मला ते आता आठवत नाही, पण मी एक सुंदर वात्रटिका लिहिली होती, वात्रटिका. आणि ती वात्रटिकेची कन्सेप्ट अशी होती की जसं आपल्याकडचे पैसे आम्ही त्यावेळी पोस्टात नोकरी लावतो, त्यावेळी पोस्टात नोकरी असल्यामुळे त्या पोस्टातील त्या सगळ्या व्यवहाराशी निगडीत ती वात्रटिका होती. आणि ती वात्रटिका अशी होती की आपण फिक्स डिपॉझिट ठेवतो पैशाच्या रूपात पोस्टात. तर तसं मग एखादा प्रियकर आपल्या प्रियसीला सांगतो की माझं हे तुझ्याकडे फिक्स डिपॉझिट आहेत, ते तू व्याजाच्या मला तू परत करशील का, अशा प्रकारची वात्रटिका ती माझ्या त्या बुद्धीप्रमाणे मी ती केली होती. एक 20-25 ओळीची ती वात्रटिका होती. आणि त्याला सुदैवाने जे मोठमोठे गेस्ट राहायचे पाहुणे साहित्य संमेलनाला,
त्यावेळी रामदास फुटाणे आले होते. त्यावेळी ते विधान परिषदेत नव्हते, ते वात्र टीकाकार आहेत म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि रामदास फुटाणे आले होते आणि त्यावेळी अशी एक माझ्याकडे ते सर्टिफिकेट अजून आहे रामदास फुटाणेंची सही असलेलं. तर त्यावेळी त्या सगळ्या कवी संमेलनामध्ये मला प्रथम पारितोषिक मिळालं होतं आणि ते रामदास फुटाणेंच्या हस्ते मिळालं होतं. आणि त्यावेळी मला आठवतं रामदास फुटाणे तुम्हाला मला असं म्हणाले पाठीवर हात ठेवून ते प्रशस्ती पत्रक देताना की थांबू नका, लिहा, तुमच्या स्पार्क आहे. त्यामुळे अशा एक काही कार्यक्रमातून कुतूहल झालं, कौतुक झालं की एक प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेतून आपण लिखाण करतो. नक्कीच. पहिल्या कवितेला तुम्हाला मिळालेलं 75 रुपयाचं बक्षीस आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही अनेक कविता साकारल्यात, त्या अनेक दैनिकातून अनेक प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाल्यात. काय सांगाल त्या कवितांबद्दल आणि त्या प्रकाशित झाल्या या सगळ्या प्रवासाबद्दल? मुळात माझं म्हणजे काव्यशास्त्र काय, म्हणजे कवितेला एक काय शास्त्र आहे का हे मला माहीत नाही. तो यमक जुळला पाहिजे का म्हणजे रामदास आठवल्यांसारखं असं मला माहीत नाही. परंतु त्या कवितेतून काहीतरी एक मेसेज गेला पाहिजे आणि तो मेसेज जर वास्तविकतेवर असेल तर ते खूप चांगलं असतं. दिल्लीमध्ये जे निर्भया हत्याकांड झालं त्यावेळी सुद्धा मी एक कविता केलेली होती आणि ती कविता मी अशीच सोशल मीडियात टाकली. कारण ती घटना ज्या दिवशी घडली आणि जी मी ती टी व्हीवर बघितली त्यावेळी मी अस्वस्थ होतो. म्हणजे आपण सगळं महिला सबलीकरण, वुमेन्स एम्पॉवरमेंट ह्या सगळ्या मोठ्या बाता करतो आणि हे सगळे विषय वारंवार घडत आहेत. त्यामुळे मी ती कविता लिहिली. मग त्या कवितेतून मेसेज काय होता की आपण ही थोतांडगिरी करूया नको, महिलांना सबलीकरण करायला चाललो, महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महिलांना पुरुषांच्या बरोबरीनं प्लॅटफॉर्म मिळवून देण्याच्या दृष्टीने आपण प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत की नाही असा मेसेज मी त्या कवितेतून दिला. दुसरी गोष्ट अशी आहे, यात शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय भयानक आहे. सारख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि प्रत्येक राजकीय पक्ष हा आपणच शेतकऱ्यांचं कैवारी आहोत अशा प्रकारच्या घोषणा करतायत. निवडणुकीच्या काळामध्ये तर तो घोषणांचा पाऊस पडतायत, परंतु मूळ जो प्रश्न आहे तो त्या बिचाऱ्या शेतकऱ्याचा बाय पडत नाही. मग त्याच्यावर सुद्धा मी एक काव्य केलं होतं. त्यामुळे समाजामध्ये जे काही महत्वाचे प्रश्न, शिक्षण पद्धती, आता सरकारने एक न्यू एज्युकेशन पॉलिसी जाहीर केलेली आहे. ती न्यू एज्युकेशन पॉलिसीची अंमलबजावणी करताना प्रचंड अडथळे आहेत. ह्याचा फक्त मला वाटतं त्याच्यावर हेरंब कुलकर्णी जे पुण्याचे आहेत त्यांनी एक मस्त भाष्य केलेलं होतं. त्याच्यावर त्यांनी कविता केली, त्याच्यावर त्यांनी विडंबनात्मक काव्य केलं, त्याच्यावर त्यांनी साहित्यिक भाषेतून लेख लिहिले. आज सुद्धा मला वाटतं आज मी कुठंतरी वाचलं की त्यांनी 1500 रुपये देण्याचा जो लाडकी बहिणीचा विषय त्याच्यावर पण त्यांनी लिखाण केलंय. तर सांगायचा महत्व गोष्ट असा की सरकारच्या धोरणावर टीका करणं एवढा भाग नाही, पण सरकार ज्यावेळी एखाद्या घटकासाठी एखादी घोषणा करते त्यावेळी त्याचा सर्वार्थाने विचार व्हायला पाहिजे. त्याचे सामाजिक परिणाम काय असतील, त्याचे दूरगामी परिणाम काय असतील, ज्या घटकांना आपण केंद्रबिंदू मानून ते धोरण आपण जाहीर करतोय ते धोरण किती यशस्वी असेल आणि जर ते चुकीचं यशस्वी धोरण असेल तर आजच्या साहित्यिकांनी आपल्या प्रखर लेखणीचा वापर करून ते कवितेच्या माध्यमातून असेल, ते ललित लेखनाच्या माध्यमातून असेल, ते साहित्याच्या माध्यमातून असेल, ते अग्रलेखाच्या माध्यमातून असेल, जनतेसमोर मांडलं पाहिजे आणि जनतेचं प्रबोधन केलं पाहिजे, जेणेकरून त्याचे सकारात्मक परिणाम आपल्या तमाम सगळ्या देश बांधवांना भोगायला मिळतात. नक्कीच, कारण शेवटी साहित्याचा गाभाही तोच आहे की प्रत्येक गोष्टीवर, समाजात घडणाऱ्या घटनांवर भाष्य करणं आणि एक चांगली दिशा दाखवणे, त्याच अनुषंगाने आपण त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आपण शैक्षणिक आणि संपूर्ण साहित्य क्षेत्रात कार्यरत आहात, राजकीय क्षेत्रात सुद्धा कार्यरत आहात, पण त्याही पलीकडे जाऊन आपण विधी क्षेत्राकडे वळलात. आज एक प्रतिदेश ॲडव्होकेट आणि एक वकील म्हणून सुद्धा अनेकांना मार्गदर्शन करताय, अनेकांना गाईड करताय. तुम्हाला ही खरी गोष्ट सांगतो मी. काय झालं ते की मी MSW केलं आणि MSW मी 2012 मध्ये केलं आणि MSWची त्यावेळी पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये नाशिक त्यावेळीची एकच बॅच सुरू झाली होती, ज्यामध्ये वंदना करंबळेकर, हे आपले मोहन ओडावडेकर, बांबू मॅन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, शेखर सामंत, शशांक मराठे, अशी सगळी आम्ही मंडळी होतो. आणि त्यावेळी 2012 मध्ये ते पूर्ण झाल्यानंतर एक ज्यावेळी गव्हर्नमेंटच्या काही अशासकीय सदस्यांच्या नियुक्तीचे विषय येतात आणि त्याच्यावर तुम्हाला काहीतरी स्पेसिफिक क्वालिफिकेशन लागतं, तर अशी एक
महिला आणि बाल कल्याणमध्ये अशा प्रकारची एक पोस्ट अशासारखी भरायची होती आणि त्याच्यामध्ये ती अट टाकली होती की ही मस्ट बी LLB. आता मी MSW आहे, मला या क्षेत्रात मुलांच्या काम करण्याची आवड आहे. साधारण गेले 12 वर्ष सातत्याने मी चाइल्ड लाईनचा डायरेक्टर म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या प्रोजेक्टवर प्रभावीपणे काम केलंय. तळमळीने आत्मीयतेने काम केलं. हे सगळं असताना मला ती आता पोस्ट मिळणार नाही, त्यामुळे मी थोडासा डिस्टर्ब होतो. आणि महत्वाची गोष्ट अशी असते की आपण आपलं जर कायदेशीर ज्ञान घेतलं तर त्याचा उपयोग दुसऱ्याला कसा करता येईल. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर एक कमर्शियल प्रॅक्टिस हा विषय हेतू अजिबात नाही आणि तो मी करतही नाही. कारण माझ्या डोळ्यासमोर आता असं आहे की मी आता तिथे एक काउन्सिलिंग सेंटर चालवतो सावंतवाडी पोलीस स्टेशनला. तिथं 2 काउन्सिलर आहेत तिथं आणि त्याचा मी संचालक आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बाल कल्याण विभागाचा तो प्रोजेक्ट आहे. ते साधारण तो आमचा उपक्रम 2014ला सुरू झाला, ज्याचं उद्घाटन माननीय सुरेश प्रभू यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती उमा प्रभू यांनी केलेलं होतं. आणि तिथं तुम्हाला सांगतो आत्ता या घडीला म्हणजे त्याच्यामध्ये अतिशक्ती नाही, माझ्या माहितीप्रमाणे 1075 पेक्षा जास्त कौटुंबिक प्रकरणं तिथं आलेली आहेत. सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला. आणि सगळ्यात महत्वाचं ही सगळी कौटुंबिक प्रकरणं आहेत की ज्याच्यामध्ये तुटणारे संसार सावरायचे आहेत. याच्यात आम्हाला यश मिळालं की 400हून जास्त संसार आम्ही जोडलेत. म्हणजे मला वाटतं माझ्या सगळ्या आयुष्याच्या सगळ्या वाटचालीच्या प्रवासात सगळ्यात समाधान देणारी गोष्ट ती असेल. मग अशा वेळी काही कायदेशीर बाब निर्माण झाली तर त्याच्यासाठी आपण दुसऱ्या वकिलाकडे जायचं तर पैसा द्यायला पाहिजे. पैसे घेतल्याशिवाय कोण तुम्हाला सेवा देणार नाही. मग त्या ठिकाणी ती गरज निर्माण झाली आणि ती गरज निर्माण झाली म्हणून मी त्यावेळी प्रवेश घेतला आणि 2018 मध्ये मी लास्ट इयरला SPK कॉलेजमध्ये फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी जे तुम्हाला माहीत नसेल की मी कामगार क्षेत्रामध्ये काम केलं. मी पोस्टात होतो त्यावेळी पोस्टाची युनियन आणि जिल्ह्यातल्या इतर सगळ्या युनियन ह्या आमच्याशी ॲफिलिएट होत्या. मी भारतीय मजदूर संघाचा जिल्हाध्यक्ष होतो. मी भारतीय मजदूर संघाचा जिल्हा सरचिटणीस होतो. सगळ्या जिल्ह्यात त्या नर्सरी ज्या आहेत त्या नर्सरीचे कामगार माझे सभासद होते, रस्ते कामगार माझे सभासद होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की ती एक मोठी स्टोरी आहे जे उषा इस्पात आहे. त्या उषा इस्पातवर सुद्धा संघटना होती, त्या संघटनेशी मी निगडीत होतो. आमचे जे काळे आहेत श्रीधर काळे म्हणून LIC मध्ये होते ते, आणि माझ्याबरोबर त्या काळात स्टेट बँकेत जेव्हा नोकरीला होते ते ॲडव्होकेट बापू गव्हाणकर तेही त्या बॉडीवर होते जिल्ह्याच्या. परिस्थितीमुळे तुम्ही या क्षेत्राकडे वळलात आणि त्याचा आता चांगला उपयोग होतोय. म्हणजे आता तुम्ही माझी मुलाखत घेत असाल तर तिथं माझ्या ऑफिसमध्ये याच कामासाठी आलेला विचार एक पोरगा बसलेला आहे. खूपच छान. आता पुन्हा एकदा आपल्या साहित्य वाटचालीकडे येऊया. अटल वाटेवर चालताना हे आपलं पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे. काय नेमकं या पुस्तकामध्ये आहे आणि काय मी जी नोकरीचा व्हॉलंटियर राजीनामा दिलेला होता तो निव्वळ आणि निव्वळ भारतीय जनता पक्षाचं काम करण्यासाठी. संघ परिवाराच्या ज्या संघटना होत्या, सामाजिक समरसता मंच, भारतीय मजदूर संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ज्याचा मी युवा होतो, म्हणजे ज्या आपल्या राणी सरकार सत्वशीलादेवी भोसले त्यांच्या विरोधातल्या उमेदवाराला मी निवडून आलो होतो. आणि मग पुढची ती संघर्षाची मोठी कहाणी आहे. त्यानंतर ते सगळं झाल्यानंतर मी जेव्हा राजीनामा दिला त्यावेळी मी जिल्ह्यात भाजपचं काम सुरू केलं. जे माधव भंडारी भाजपमध्ये जे आता प्रवक्ते होते पण ते आत्ता या प्रवाहामध्ये मला दिसत नाहीत, ते जिल्हाध्यक्ष असताना मी या जिल्ह्याचा चिटणीस होतो. या जिल्ह्याचा मी भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष होतो. या जिल्ह्यात त्यावेळेच्या भाजपच्या वतीने जे जे मोठे कार्यक्रम झाले, उदाहरणार्थ लालकृष्ण अडवाणीचा कार्यक्रम इथं जिमखान्यावर झाला होता. त्यावेळी माझी मोठी मुलगी स्नेहली अवघ्या 3.5 वर्षाची होती आणि तिला 9 वारी नेसून वगैरे तिनं हे केलं होतं. काय केलं होतं? अडवाणींचं स्वागत केलं होतं. ते फोटो आहेत माझ्याकडे. त्या सगळ्या रचनेमध्ये मी होतो. त्यामुळे त्यावेळी अडवाणीच्या शेजारी बसून अडवाणीने पाठीवरून हात फिरवला होता तोही फोटो माझ्याकडे आहे. आणि हे करता करता हा सगळा प्रवास सुरू झाला. परंतु साधारण अटलजी या देशाचे पंतप्रधान होते आणि सगळी मंडळी बाकी प्रमोद महाजन, सुरेश प्रभू त्यावेळी कार्यरत, सुषमा स्वराज, मनोहर पर्रिकर, हे जे सगळं खऱ्या अर्थाने राष्ट्रबांधणीचं जे काम करणारे क्रीम होतं भाजपचं, या सगळ्यामुळे प्रभावित झालेला माणूस गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे. त्यामुळे मी त्या प्रवाहात होतो. पण नंतर माझ्या लक्षात आलं की
का कुणास ठाऊक कसं असतं, कदाचित माझ्या क्षमता मर्यादा कमी पडल्या असतील, त्यामुळे मग मी या कामातून हळूहळू बाहेर गेलो. तो जो सगळा प्रवास होता, म्हणजे विनोद तावडेबरोबर मी प्रवास केलाय, चंद्रकांत दात्ता पाटलांबरोबर मी प्रवास केलाय, ही सगळी मंडळी जी होती, तुमचे माधव भंडारीबरोबर प्रवास केलात, स्वर्गीय संदेश कोडिलकर भाजपचे त्यावेळेचे सरचिटणीस त्यांच्याबरोबर प्रवास केलाय, अनेक वेळा त्यांच्याच माध्यमातून या देशाचे अटलजी नंतरचे फरडे वक्ते कोण, संसदपटू तर प्रमोद महाजन, अशी माझी धारणा. तर त्यांच्याबरोबर काही 1-2 मिनिटं 4 मिनिटं बोलण्याचा मला योग आला. ज्यावेळी आत्ताचे या देशातले ज्याला मी मानतो आणि जे खरोखर म्हणजे कदाचित वादग्रस्त विधान झालं तर मला त्याचं काय वाटणार नाही, या देशाचे पंतप्रधान व्हायची माझी मनोमन इच्छा होती, ते गडकरी साहेब महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष होते. त्यावेळी 1-2 वेळा ते यावेळी दौऱ्यावर होते, त्यावेळी मी जिल्ह्याचा पदाधिकारी होतो, तेव्हा मुंबईत काही त्यांच्याशी अशा सगळ्या जुन्या सगळे जे लीडर होते, तेव्हाचा भाजप आणि आताचा हा वेगळा चर्चेचा विषय होता. त्यामुळे या सगळ्या अटल वाटेवरचा प्रवास असा जो त्याला मी टायटल दिलं, त्याचं कारण ते होतं की त्यामधून मग माझ्या लक्षात आलं की आपण या प्रवाहामध्ये राहू शकत नाहीत. आजही माझे माननीय नारायणराव राणे, म्हणजे तुम्हाला मी एक महत्वाची गोष्ट सांगतो, राणे साहेबांची या जिल्ह्यात 7 ते 8 वाढदिवस साजरे झाले, त्यापैकी जवळजवळ 4 वाढदिवसामध्ये त्यांच्याबद्दलच्या भावना व्यक्त करण्यासाठी 5 ते 10 मिनिटाचं संबोधन माझं असायचं, ते मला इन्व्हाइट करायचे, मी बोलायचो त्यांच्याबद्दल आलेला अनुभव. त्यामुळे या जिल्ह्यातली सगळी मंडळी आहेत, म्हणजे ते सर्व पक्षीय मंडळी बरोबर माझे सलोख्याचे संबंध आहेत. पण कदाचित माझा तो दुर्गुण असेल, जे चुकीचं आहे ते मला जर पटत नसेल तर मी ते स्पष्ट व्यक्त होतो, मग त्याच्यात संबंध बिघडतील राहतील त्याची मी कधीही तमा बाळगत नाही. एक मला आणखी गेल्या 3 वर्षामध्ये एक चांगला अनुभव मिळाला की मी आता MIDC कुडाळ इंडस्ट्री असोसिएशनचा पदाधिकारी आहे. माझ्याबरोबर इथं अनेक सहकारी काम करतायत चांगले, म्हणजे ज्यांनी असे काही आहेत की ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करून एक चांगले उद्योजक म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि लोकांना रोजगार दिलेले आहेत. तुम्हाला वेळ मिळाला तर कधी मुद्दाम त्या सगळ्या प्रोजेक्टला तुम्ही भेट द्या, तुम्ही खरोखर प्रभावित व्हाल. तर ते मोहन ओढाडेकर आहेत, आनंद बांदिवडेकर आहेत, डॉक्टर नितीन सावंत आहेत, म्हणजे या डॉक्टरांचे बंधू, अशी अनेक मंडळी आहेत की संजीव प्रभू म्हणून आहेत की ज्याने कोल्हापूरचा माणूस इथं येऊन एक एवढं मोठं उद्योगाचं साम्राज्य उभं करू शकतो. तर एक उद्योग क्षेत्रातला एक नवीन अनुभव त्यांच्यावर काम करताना, आणि मला त्यांनी सचिव पदाची जबाबदारी, होडावडेकर अध्यक्ष आहेत आणि एक चांगल्या पद्धतीने काम चाललंय. नवीन उद्योजक जे MIDC येऊ शकतात इच्छितात त्या ठिकाणी, तर त्या नव उद्योजकांनाही ज्या ज्या काही अडचणी असतील त्याही अडचणी त्या लेवलवर दूर करण्याचं काम आम्ही त्या प्लॅटफॉर्मवर करत आहोत. नक्कीच. अशा पद्धतीने अटल वाटेवर चालताना पुस्तकाची निर्मितीचा प्रवास तुम्ही सांगितलात. सगळ्यात महत्त्वाचं की ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की कुठची गोष्ट पटली नाही त्याच्यावर परखडपणे भाष्य करणं, वक्ते होणं. सुरुवातीच्या काळात आपण एका विचारधारेशी निगडीत असणारे, मात्र आज आपण प्रत्येक भूमिका जी तुम्ही आत्ता तटस्थ आणि परखड त्यावर भूमिका मांडता. तर राजकारणाकडे तुम्ही आज कसं बघताय? काय नेमकं, जसं आपण मगाशी मागोवा घेत होतो तेव्हाचं राजकारण, अगदी 40-50 वर्षापूर्वीचं राजकारण आणि आजचं राजकारण, यावर एक साहित्यिक म्हणून आणि एक त्याच्यावर एक पारदर्शकपणे बघणारा असं व्यक्ती म्हणून काय आपण मत व्यक्त? खरोखर कोकण सात लाईव्हने मला एक संधी दिलेली आहे, त्यामुळे मी एक समाजाचा प्रतिनिधी मानतो स्वतःला, प्रतिनिधी. आणि राजकारणात आता जी काय दुरावस्था आहे त्याचं प्रतिबिंब समाजातील प्रत्येक घटकावर पडत आहे. याचं भान आजच्या राजकीय नेत्यांकडे राहिलेलं आहे. एखादा अपवाद असेल, सुरेश प्रभूंसारखा एखादा अपवाद असेल की जो या सगळ्या विषयाकडे संवेदनशीलने पाहतो. साहेब मला एक सांगा की आता ज्या निवडणुका पार पडतात, ती शिक्षक पदवीधरची असू दे, पदवीधरची निवडणूक असू दे, की आत्ताच मगाशी मला वाटतं विरोधी पक्षनेते की कोण जयंत पाटील की कोणीतरी आत्ता विधानसभेत बोलत होते, ते म्हणत होते की मतदानाच्या दिवशी सकाळी काही मतदारांच्या घरी 5-5, 3-3 हजाराची पाकिटं पोचली जातात आणि बातमी खोटी नाही, अतिशयोक्ती बातमी नाही. तुम्ही त्याच्यावर सुद्धा एक सोशल प्लॅटफॉर्मवर महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा एखादा सुशिक्षित तरुण आपण त्याचं मतदान हे पवित्र दान आहे की या देशाची लोकशाही ही प्रभावी लोकशाही आहे, सुदृढ लोकशाही आहे, असं जगभरामध्ये चित्र निर्माण केलं जातं. आणि त्याचं सगळं श्रेय हे परमपूज्य महामानव
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना येतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जर तो घटनेचा ती चौकट तयार केली नसती तर आज ज्या तडफेनं मी आज तुमच्यासमोर बोलतोय मी बोलू शकलो नसतो. घटनेच्या 19 आर्टिकलमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे त्यामुळे आपण बोलू शकतो चांगल्या शब्दात. तर हे आजची जी राजकीय परिस्थिती अतिशय दयनावस्था आहे. खूप चुकीच्या पद्धतीने राजकारण चाललेलं आहे. म्हणजे शाहू महाराजांचं राजकारण हे लोककल्याणकारी राजा म्हणून होतं, लोकराजा म्हणून. हे फक्त आपण नाव घेतोय. आज राजकारणात छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त नाव वापरलं जातो, सोयीनुसार राष्ट्रपिता महात्मा गांधींचं नाव वापरलं जातं, सोयीनुसार आंबेडकरांचं नाव वापरलं जातं. ज्या आंबेडकरांचं नाव वापरून आंबेडकरी चळवळीतली नेते जे आज राजकारण करतायत त्या नेत्यांनी त्या आंबेडकरी जनतेचं काय हित साधलं ह्याच्यावर PhD करण्याचा विषय आहे. त्यामुळे या सगळ्या महामानवांची नावं घ्यायची सुद्धा आमची पात्रता नाही. नक्कीच अगदी पडखरपणे आपण या ठिकाणी बोललात. अगदी शेवटच्या टप्प्यावर, कारण आपण बराच वेळ संवाद साधला, शेवटी आपल्याला पूर्णविराम तर घ्यावाच लागणार आहे. पण ज्या पद्धतीने आपण अटल वाटेवर चालताना हे पुस्तक लिहिलं आहे त्या पद्धतीनेच आपल्याला आपले केंद्रीय माजी मंत्री सुरेश प्रभू यांचा सुद्धा मोठा सहवास लाभला आहे. अगदी आपण भरभरून बोलताना नितीन गडकरी साहेबांचा सुद्धा उल्लेख केला, कारण ह्या व्यक्तिमत्वांना आजही पूर्ण देशामध्ये समाजामध्ये बघण्याचा दृष्टिकोन या नेत्यांकडे जो आहे तो एक समाजाचा वेगळा आहे, प्रत्येकाचा वेगळा आहे. आणि तुम्ही जो त्यांच्याबरोबरचा हा सगळा प्रवास अनुभवला तोच या ठिकाणी व्यक्त करताय. माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांचा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रवास हे तुमचं पुस्तक जे आहे ते पुढच्या प्रकाशनाच्या वाटेवर आहे. कसा अनुभव होता सगळा आणि एकूणच याचं काय मांडणी कराल? मला खरं खूप चिंता आहे, कारण सुरेश प्रभू हे खूप मोठं आणि वेगळं रसायन आहे आणि अशा मोठ्या माणसावर मी लिहावं हे माझ्यावर प्रचंड दडपण आहे. अर्थात ते मी एक आव्हान स्वीकारलंय, कारण माझी एक मनोमन अशी हे झाली की ज्या अशा मोठ्या माणसाबरोबर मी तासनतास घालवलेत, त्यांच्या सहवासात अनेक कार्यक्रम त्यांचे मी हे अटेंड केलेत, अनेक कार्यक्रमाचं त्यांचं मी आयोजन केलं. माझ्या अनेक संस्थांच्या कार्यक्रमामध्ये, कौटुंबिक कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जगामध्ये 195 देश आहेत. मला मी अगदी जबाबदारीने बोलतो, या 195 पैकी सुरेश प्रभू हे जवळजवळ 250 जास्त देशामध्ये गेलेले आहेत. आणि ते नुसते गेलेले नाहीत, तर त्या ठिकाणी जे फॉरेन अँबॅसिडर आहेत, त्या ठिकाणी जे चेंबर ऑफ कॉमर्स असतील आणि काय असतील, ज्या इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये आणि कुठच्या सेक्टरमध्ये जी जी काम करणारी त्या त्या देशातली प्रभावी मंडळी आहेत, त्या सगळ्यांशी त्यांच्या गाठी भेटी. म्हणजे आत्ता त्यांचा एक व्हॉट्सअप आला ना, तर आत्ता ती दोघंही नवरा बायको आदरणीय उमा मोहिनी आणि प्रभू त्या दलालीला मला भेटलेत. आत्ताच्याच 2 तासापूर्वीचा व्हॉट्सअप त्यांनी मला पाठवलं. त्यामुळे हे सगळं आहे ना. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की या अनेक देशामध्ये ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, मोठ्या NGO असतील, काही शासन पुरस्कृत असतील, शासन मान्य असतील, त्या देशातल्या तिथल्या ज्या सगळ्या मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीज आहेत, त्या युनिव्हर्सिटी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ते निमंत्रित गेस्ट आहेत, लक्षात घ्या. रिसूड विद्यापीठाचे ते चान्सलर आहेत. अशा आणि त्यांचा बाकीचा प्रवास, म्हणजे या देशाचे ते माजी ऊर्जा मंत्री, या देशाचे ते माजी पर्यावरण मंत्री, या देशाचे ते माजी रसायन आणि खत आणि रसायन मंत्री, या देशाचे ते माजी हवाई उड्डाण मंत्री, या देशाचे ते माजी कॉमर्स मिनिस्टर वाणिज्य मंत्री, या देशाचे ते माजी रेल्वे मंत्री, या देशाचे ते माजी इंडस्ट्री मंत्री, नदी जोडण्या प्रकल्प, हा सगळा त्यांचा प्रवास त्यावेळेच्या काळामध्ये या देशामध्ये 4 नंबरने पास झालेले मेरिटमध्ये चार्टर्ड अकाउंटंट. हा सगळा प्रवास जर बघितला तर हा सगळा प्रवास त्या पुस्तकात मांडणं हे आव्हान आहे आणि मी ते स्वीकारलंय. माझी घरी झोप उडालेली आहे, पण मला खात्री आहे की मी मॅक्झिमम 99% तपशील ह्या त्या पुस्तकामध्ये प्रभू साहेबांच्या बाबतीत वास्तविकतेवर कसा येईल याची काळजी घेऊन त्या कामाला लागलोय. एक 4-5 महिन्यामध्ये हा टास्क पूर्ण करेल आणि 100% त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला तुम्हा सगळ्यांना मी निमंत्रित करेन. नक्कीच, अगदी मनापासून शुभेच्छा तुम्हाला या संपूर्ण वाटचालीसाठी आणि या पुस्तकासाठी सुद्धा. दर्शक हो, हे होते ॲडव्होकेट नकुल पार्सेकर. अगदी शानदार अशा प्रकारची चर्चा आणि एक वेगळ्या धाटणीतील साहित्यिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांची एक वेगळी मुलाखत या सगळ्या दरम्यान घेतली.
साहित्यिका पलीकडे जाऊनही एक परखड व्यक्तिमत्व आणि लोकशाहीकडे जे सजगपणे एक या भारताचा सुजाण नागरिक म्हणून ज्या पद्धतीने पाहिलं पाहिजे, तर ते मोठं कर्तव्य आपण पार्सेकर साहेबांच्या संपूर्ण जीवनामध्ये पाहतोय. आज सोशल मीडियावर सुद्धा प्रत्येक गोष्ट जी पडली नाही तर त्याच्यावर ते भरभरून लिहित असतात. अनेक दैनिकातनं त्यांचे लेख सुद्धा प्रसिद्ध होत असतात. कोकणसातमध्ये सुद्धा त्यांचं सातत्याने हे लिखाण असतं आणि निश्चितच त्यांनी हा जो वेगळा आणि नवा टास्क जो आपल्यासमोर घेतलेला की ज्यांचं देशामध्ये ओलं आहे, केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू साहेब, आणि त्यांच्यावर त्यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल एक पुस्तक त्यांचं प्रकाशनाच्या वाटेवर आहे आणि त्याचं ते अगदी सूक्ष्म लिखाण सुद्धा करतात. आपण त्याला शुभेच्छा देऊयात. दर्शको, ज्या पद्धतीने कोकण ही खऱ्या अर्थाने अनेक नररत्नांची खाण आहे. या ठिकाणी विशेषतः साहित्य चळवळीमध्ये, साहित्य वाटचालीमध्ये ज्या साहित्यिकांनी योगदान दिलेलं आहे त्यांच्याशी आपण संवाद साधत होतो. गेले वर्षभर हा जो प्रवास आहे तो अखंडित आणि निरंतर सुरू राहिला. दर्शकांनी आणि आमच्या वाचकांनी सुद्धा याला भरभरून प्रतिसाद दिला. 20 जुलै हा दैनिक कोकणसातचा वर्धापन दिन. 35 वर्ष दैनिक कोकणसातला पूर्ण होत आहेत आणि 36व्या वर्ष दैनिक कोकणसात या ठिकाणी पदार्पण करतोय. प्रुडंट मीडियाचं कोकणसात लाईव्ह हे चॅनल आणि दैनिक कोकणसात या दोन्हीच्या माध्यमातून साहित्यिकांना एक ग्लोबल व्यासपीठ देण्याचं जे काम आहे, महत्त्वपूर्ण एक जो प्लॅटफॉर्म आहे आणि एक टास्क जो आहे तो आम्ही हाती घेतलेला होता. अजूनही आपल्याला काही साहित्यिकांच्या मुलाखती करायच्या आहेत. अजून आपल्याकडे एक 20 दिवस शिल्लक आहे. त्यामुळे निश्चित आम्ही या कालावधीमध्ये सुद्धा साहित्यिकांना भेटणार आहोत. तुर्तास इथेच पाहतोय. आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात. धन्यवाद.